जेवलं जेवलं नाही काय काय जेवण केलास? नको नको तू या केलं काही सांगा नको. डिंग डिंग डिंगोरी डिंग डिंग डिंगोरी मराठी मधली चालतं ना. डिंग डिंग डिंगोरी भिंग भिंग डिंगोरी घर घर फिरली चक्कर पडली रिंग रिंग सायकल धाव धाव धावली घरभर फिरली झपून ढरकली किल्लीचा ससोबा सुरू सुरू धावला गवत खायला बागेत पळा निळा निळा डोळ्यांची चिमुकली बाबली परांच्या राज्यात भटकलेली बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली जमून जमून कबड्यात झोपली. कसं वाटलं? कबड्डात झोपली तर समजलं, बाकी काहीच समजलं नाही मग. नाही. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरान बाजारपेठ चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज चतुर्थीचा दुसरा दिवस आहे आणि कालचा जो व्हिडिओ होता तो खूप मोठा होता आणि त्याचं एडिटिंग बरंच राहिलेलं. त्याचं ते एडिटिंग आणि मी जरा आमच्या पाहुण्यांकडे गणपती बघायला गेलो, त्याच्यामुळे मला आज सकाळपासून दुपारपर्यंत व्हिडिओमध्ये आपल्या यायला मिळालं नाही, त्यामुळे मी तुम्हाला काही दाखवू शकलो नाही. तर आत्ता हे संध्याकाळ आहे, संध्याकाळी 7 वाजले आहेत आणि आत्ता श्रीदेव जैन रामेश्वर प्रासादिक भजन मंडळ तळेवाडी सुनवरे तळेवाडी यांचं बागवेबुवांचं भजन आत्ता आपल्या इथे चालू आहे. तर तुम्हाला मी ते दाखवतो पहिलं, मग बाकीचे आपण जे असेल ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण दाखवू. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर त्याने पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा व्हॉट्सअपला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ जे असतील ते तुम्हाला बेल आयकॉनवर क्लिक केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल, त्यामुळे तुम्हाला एकही व्हिडिओ चुकणार नाही. तर पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्हाला मी एक झलक भजनाची आहे ती तुम्हाला व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करतो. झाला का आणि काय शिल्लक ठेवलास? इतक्याचा का आणि काय शिल्लक ठेवलास? मग आता काय चालू आहे? ओके, म्हणजे ही प्रसादी देण्यासाठीच ना? ओके, म्हणजे पायापडा गेलेल्यांसाठी करंजे, स्पेशल करंजे चालू आहेत. आणि हे कशाचे करंजे आहे? पुरणाच्या करंजा, म्हणजे जसे आपण मोदक करतो तसे पुरणाचे मोदक करतो ना, तसेच ना, तशा या करंजा आहेत. या खूप टेस्टी लागतात. तुम्हाला जर खायच्या असतील तर आमचा गणपती बघायला यावं लागेल. गणपती आमचा 11 दिवस आहे. जर आपल्या चॅनलचे कोणी जर सबस्क्रायबर असतील आजूबाजूला तर येऊ शकतात 11 दिवसात. ही आमची काकी आहे, खूप बडबडली आहे माका सकाळपासून, नाही होत आहे कॅमेरा घेऊन म्हणून. तर सॉरी, उद्यापासून आपण रोज शूट करू. ही आमची काकी आज दिली, आज दिलं ना. मग सुट्टी सोमवारी होतं होय, होतं काय? कसालात काकीचं घर कसालात, तर काकी कसालात होती. आणि श्रद्धा वहिनीनं आमका तोपर्यंत काय काय मस्त मस्त मेनू एक एक करून दिल्यान. आजची डाळ पण मस्त होती. ती कोणी केलेल्या डाळ? आजची पूजान केलेल्या. हा, सकाळी नाही होतंय ना मी, सकाळी नाही होतंय मी. हा हे बाबा माझ्या मी काय म्हणते, बायका असताना ना हे सगळं दाखवायचं असतं. किती उद्या आपल्या घरात उद्या नक्की. उद्या काय काय उद्याचे मेनू स्पेशल काय? व्हिडिओ टाकतोय, सगळी माणसं असताना टाकत नाही, 2-3 माणसं असताना दाखवतोय. तर आमचं कुटुंब मोठं आहे ना. किती जण आहेत सगळ्या कुटुंबात तुमच्या? 72. मग भाजी केली. तुमचे मिस्टर कधी येतले? मिस्टर 5 दिवसांनी. उद्या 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 सगळी यायच्या आधी व्हिडिओ बनवून मोकळा व्हायचा आहे आम्हाला.
लाईटीचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे जरा लाईट प्रॉब्लेम झाला. ठीक आहे, म्हणजे सगळ्यांच्याच आता बडबडो खाल्लंय मी. सकाळपासून नव्हते म्हणून सगळे बडबडलेत मका. आता उद्या जमका दाखवते मी. ठीक आहे. भजनवाल्यांसाठी आजचं मेनू काय स्पेशल? पावभाजी. आजचं भजनवाल्यांसाठी स्पेशल मेनू पावभाजी आहे. आणि एवढी पावभाजी केलेली आहे मस्तपैकी. काका आता टेस्ट बघतात पावभाजी कशी केल्याने ती. पाव खायत हे बघा पाव इकडे. सांगतात आता काका कशी आहे ती टेस्ट. एकदम भारी झाली की मस्त. कशी आहे टेस्ट? बरी आहे एकदम भारी. चांगली काकाने टेस्ट करून बघितली या पावभाजीची, एकदम मस्त म्हणतात. तर भजन झाल्यावर पण आमका मिळतली. आता बघूया टेस्ट.
तर मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो की पाटकर सोनार जे आपल्या स्टुडिओमध्ये आलेले, तर त्यांच्या घरी मी आता आलो आहे. आमचं घराकडचं भजन संपवलं आणि मी इथे आलो आहे. त्यांच्या जो बड्डे होता, त्यांच्या वडिलांचा बड्डे होता ना, तुमचा बड्डे होता. तर काकांचा बड्डे होता, तो बड्डे पहिलाच सेलिब्रेशन झाला आहे. त्यांच्या घरी जे भजन होतं ते पण झालं आहे. त्यांनी मला त्याच्यासाठी इन्व्हाइट केलेलं होतं. तर ते मला मिस झालंच आहे, कारण आमच्या घरी पण भजन असल्यामुळे. आता आपण त्यांचा गणपती बघूया. तर हे आहेत आपले काका, तुम्ही बघितलात ते सबस्क्रायबर आपले. आणि हा दुर्वेश आहे, त्यांचा मुलगा. आणि हां ओके हां माझी भाची आहे. ओके सुयश अजित वाडेकर. हां ही माझी मुलगी आहे. हाय तर तुझं नाव काय? तुझं नाव काय? नेत्रा. पूर्ण नाव सांग. तू बघतेस आमचे व्हिडिओ कसे असतात? आवडतात तुला? हां ही माझी आई आहे. ओके ओके नमस्कार. हां तर आता आपण त्यांच्या घरी जाऊया. मी आणि आता गिरीश आलो आहे त्यांच्या घरी. आता आम्ही गणपती बघायला जातो त्यांच्या घरी. तर तिथलं तुम्हाला गणपतीचं दर्शन आम्ही घडवतो. रात्रीचं तुम्हाला काळोखात थोडंसं डार्क दिसेल, पण हे त्यांचं घर आहे. तर आतमध्ये आपण चाललो आहे, बघू. वेलकम. ही महानचे गावडे म्हणून आहे. दिगंबर गावडे? नाही, मला निश्चित नाव त्यांचं माहिती. हां, आमची मूर्ती पण दिगंबर गावडे यांच्याकडची असते. पहिली शाळा लागते बघा. हां हां एंट्रन्स आलं पहिली शाळा. लक्षात. त्यांचं नाव काहीतरी बरंच आहे, ऐकलं आहे मी त्यांचं नाव. शिवा सुंदरा म्हणून त्यांची कला आर्ट आहे ओके ओके ओके. त्यांच्याकडे. तर छान मूर्ती केली आहे, बघितली असेल तुम्ही, दाखवली ती. पाण्यात वरती मस्त मोराचं पीस लावलं आहे, पाण्यात बसलेली अशी दाखवलेली आहे ती. बाजूला छान मोर आहेत आणि हे पान आहे. आमचा इजो होता, तुम्ही बघितलं असते का शूटिंगमध्ये. आणि त्याचा भाव संजो आमच्याकडे पेंटिंगला दरवर्षी ठरलेला आता आमचा कनेक्शन. आणि हिच्या का तुम्ही मागच्या व्हिडिओत पण बघितलं असतील. आता आम्ही त्यांच्या घराकडे असो, मग त्यांचं गणपती दाखवते मी कसं होतं.
रेशमी वंशार दोराग या चिकमाळेला रेशमी वंशार दोराग मौरेशमाच्या दोरा चौरंगी माळ ओढी रेशमाच्या दोऱ्यात चौरंगी माळ ओढी अशी चित्त मोत्याची माळ होती गतीच तोड्याची मोत्याची माळ होती गतीच तोड्याची जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटाल गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटाल पुढल्या One, two, three. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा पार्वतीच्या पायात वाळा पुष्पहारांच्या गजऱ्यात वाळा कशाचा आवाज करला झाला गणपती माझा नाचत आला कशाचा आवाज करला झाला गणपती माझा नाचत आला गणपती माझा नाचत आला गाव हा सारा रंगून गेला गणपती माझा नाचत आला कशाचा आवाज नाचत आला वंदन माझे तुझ्या पाया घरी शिरोवर तुझी छाया दर्शन छाया देवानी देवा हे गणराया देवानी देवा हे गणराया देवानी देवा हे गणराया गणपती माझा नाचत आला गणपती माझा नाचत आला अरे 12 केकच काम पाडलं
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया मोरया तर आजच्या दिवशीचा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आपला व्लॉग संपलेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आमच्या घरातला गणेशोत्सव तुम्हाला आणि कोकणातला आपल्या गणेशोत्सव कसा वाटला तुम्हाला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि जर कोणी नवीन असेल तर त्याने लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, ज्याने नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर सर्वप्रथम येईल. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गुड नाईट. बाय.